Ooh.
मावल्या काय तुका दाक्षी आणि एक्टर केन्ना बरं कितें बरें कितें करूं असू केन्ना एक्टर टाइम टू टाइम केन्ना आसता ना आता एक्टर आपले हुई आहे एक्टर हुई आहे वही तुम ये देशको सारखी कावड्या शितुडे नाही मैं कावडी सीधा हापय नाही देशको ले मैं तू आपलो की जातो रंका ऐसे मारता मैं चक्र आपलो कावडी की जातो आम्ही तू काढी आहे काय लागेस मारणार जामी त्यात वेळाय त्या बरोबर वेळ आहे ना त्याचं नाव जाणतो त्याचं नाव किती विचार मकडे सांग बरं किती ओय रे त्याचं नाव विचार मकडे सांग बरं त्याचं नाव रे विचार मकडे अजी तू कोणती चालपण सांगत आहे का आणि तू कोणता सांगणार तुका हा विचार मकडे त्याचं नाव विचार मकडे असता बरं यात्रा बरं मगल्या होय यात्रात काय रे ते विका प्रॉब्लेम येता ना फॉरवर्ड जी बरे फोल्ड मध्ये हाव तू चालू का मागा होई काय थोडी विचार रे तू मागकी जाणते आम जाणा किती झाले हा तो यात्रा चॅडो टाकलो भुरगो हा इमाई माय अमाय दिसता गो आज चेंज केलाय रोल हिरोईन तो सदा हिरोईन माय राज माय का पाहिजे ओ दाखले चॅडो हा हिरो असतो तू हिरो तू पाय शेवो तू तिगा का प्रमोशन भेटा तू तिगा पाय झाला पाय ओके आता हिंगा गेला थिएटर मध्ये किती सिच्युएशन ना मुगे मध्ये पोटा दुखता आणि आ माइक बोल दामा इतर माइक समाधान माइक मुगे पोटा दुखता मग दत्रा तिगो मग ती सांग पाजे तू मिदागा चेड्या पाय हाव जे पाय दत्रा तिगो तलो मागी तुम्ही पाजे तू मिदागा चेड्या हाव तू दत्रा तिगो दान बरोबर होता इतलेच ओके आता स्टार्ट हो सारखे बोलतो पाजे सोळा गाडी मध्ये स्टार्ट बघा स्माइल तू रे यार बेटा अरे चाल जोबा लागती माई माझ्या पोटात दुखता मगे माई किती करूया राज म्हणजे छाडा दूध बाप झडला माय आम्ही म्हणतोय तर हेच किती तू मगे ते फास्ट वर्ड करून होता भाई 3 और हम 5 मिनिटात तो का मारू अमाय कॅश कोमर बाते तू सांग सांग ना बचारे तू पोटात दुखता सांग ना बरं बचारे स्टार्ट माई माझ्या पोटात दुखता किती करूया माई मोच्या छेड्या तुझे पाय तुला वटलो बाबा तू काय मी ना तू दत्रा तो बोलतो तुम्ही त्याला शिकवले ना अरे तू छे अगं चेहऱ्या पोटात दुखाता घंटू घालू आता तू मास्टरी फीलिंग नाही तो चेहऱ्या पोटात दुखत म्हणून हा दाखलो चेहरा मग तुम्ही होता हा फीलिंग नाही बस म्हणू माझा सेंटेन्स एवढा झाला की हुए करतो फिलिंग ते आता मग पेडी नाही बरं तुम्ही काय बरं स्क्रिप्ट बोलल्या पेन्सिलिंग बोलल्या ते आता रोना पेन्सिल वर राबवले पुसून आला त्याला को प्रॉब्लेम तो मिस्टेक
तिका वेळेला असं ते कोण रंडी सदा बनाले पण आव दाबे ना झाले करे कोला सोय चेड्या तुझ्या पोटात दुखता पेपाची गरज ना आव काय सांगून दोतोरा गेलो लागलाय हे तुझ्याले एसको जपले हा चेड्या तुझ्या पोटात दुखताय पेपाची गरज ना आव तुका दोतोरा गे वक्ता आणि दोतोरा सांगून बरो करता हे तुझ्याले एसको जपले ओके मोजा चेड्या पाय तुका दोतरा गे मोतोले काय देऊ माझी गरज नाही उद्या चेड्या आव तुका दोतरा देवतलो आणि मुझे बाहेर ऍक्सिडेंट झाला लोक चालून जाय ना ओले तुम्ही बाक माणसामध्ये नाका या नाका या या अहो